नाशिक शिवसेनेमध्ये आता हळूहळू पक्षांतर होऊन नगरसेवक शिंदे गटाकडे जाऊ लागले आहेत. एकेकाळी नाशिक जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून प्रसिद्ध होता, मात्र आता शिवसेनेमध्ये नाराजी असल्याचं स्पष्ट झालंय. पाहूयात या संदर्भातला रिपोर्ट. संजय राऊत 14 तारखेला नाशिक दौऱ्यावर येऊन गेले आणि त्याच्या पुढच्या दिवशी नाशिकमधल्या शिंदे गटात माजी 12 नगरसेवकांनी प्रवेश केला, त्यामुळे नाशिकमध्ये शिवसेनेला खिंडार पडला. राज्यात सत्तांतर झाल्यानंतर नाशिकमधनं पूर्वी एकच नगरसेवक हा शिंदे गटात होता, आता 12 पेक्षा जास्त माजी नगरसेवक हे शिंदे गटात आहे. तर काल मध्यरात्री नाशिक जिल्ह्याचे संपर्कप्रमुख भाऊसाहेब चौधरी यांनी नागपूर येथे मुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे गटात प्रवेश केला. मागच्या 2.5 वर्षाच्या कालखंडात जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस आपण पाहिलं असेल, आम्ही नाशिककरांच्या अनेक वेथा घेऊन त्या ठिकाणी गेलो. तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस निवेदनं दिली, कामं सांगितली, परंतु त्यामध्ये एकही काम त्या ठिकाणी मार्गी लागलं नाही. परंतु मागच्या 5-6 महिन्यामध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब खऱ्या अर्थाने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून जेव्हा काम बघायला सुरुवात केली त्यावेळेस नाशिक महानगरपालिका क्षेत्र असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, प्रत्येकाची आढावा बैठक त्या ठिकाणी घेतली आणि प्रत्येक महिन्याला त्या ठिकाणी जे विकासात्मक कामं आहे जी आहे नाशिककरांची ती कामं सोडवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आहे. आणि या इथून पुढेही मी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री बाळासाहेबांची शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी मला साहेबांनी काम सांगितलं त्या प्रत्येक ठिकाणी मी माझी जबाबदारी पार पाडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. अनेक कामं आहेत, आरोप प्रत्यारोप होणार आहेत, परंतु मी माझी जी जुनी पद्धत आहे मी माझ्या कामाने त्या ठिकाणी उत्तर देणार. मी कुणाच्या आरोप प्रत्यारोपाला मी काय करत होतो, कशासाठी गेलो, हे सगळे उत्तर मला सांगण्याची गरज नाही. माझं काम बोलेल आणि मी माझ्या कामाने सर्व आरोपांना उत्तर त्या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर टपका ठेवत त्यांची पक्षातून हकालपट्टी केली असल्याचं ट्विट खासदार संजय राऊत यांनी केलं आणि यानंतर भाऊसाहेब चौधरी यांनी शिंदे गटात प्रवेश केला, त्यामुळे नाशिकच्या शिवसेना कार्यालयात बाहेर असलेले भाऊसाहेब चौधरी यांचे नाव शिवसैनिकांकडून हटवण्यात आलं. एकंदरीत नाशिक शहरासह जिल्ह्यामध्ये आता शिंदे गटात मोठ्या प्रमाणात पक्ष प्रवेश होऊ लागले आहेत. नाशिकचे खासदार हेमंत गोडसे, मालेगावचे दादा भुसे, नांदगावचे सुहास कांदे यांच्यासह नाशिक शहरातील आजी माजी नगरसेवकांचा आता शिंदे गटात प्रवेश होऊ लागला आहे. त्यामुळे येत्या नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीत शिंदे गटाला किती फायदा होतो आणि ठाकरे गटाला किती तोटा हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यंसन्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.